चमचमीत. ज्यांका नाही आवडणार ना त्यांका सुद्धा अशी करून घाला. बघूनच खाऊची इच्छा होईल. होय होय खरंच. त्यांना कळायचं सुद्धा नाही की कारल्याची भाजी आहे. जोपर्यंत तोंडात जाऊन थोडीशी कडू चव येणार नाही. आज तो दिल खुश हो गया. माय फेवरेट भाजी. आजची काय रेसिपी वहिनी? वर बघणारच नाही तुम्ही, डायरेक्ट खालीच आपला बघून बघून काहीतरी मळतात. कडू कारला तुपात तळला, साखरेत घोळला तरी कडूचा कडूच. कारल्याची भाजी. बरोबर का नाही? कारल्याची मालवणी पद्धतीची साधी सोपी झटपट भाजी. होय. माझ्या पप्पांना डायबिटीस आहे ना, ते दर आठवड्याला आवर्जून त्यांच्या सुनेक सांगतले माका आज कारल्याची भाजी घाल. त्याच्यामुळे काय होता, त्यांचं डायबिटीस थोडं कमी होता. बरोबर का नाही? पण ते ना जरा कडू खाऊक जरा कंटाळच करतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने केली ना की त्याचं कडूपणा कमी होता. वहिनी तीच पद्धत खाली बघून बघून करताय, म्हणून त्यांनी आज ओपनिंग पण केली नाहीये. नाव तरी सांगा, ओपनिंग तरी करा. आता काय मळतय ना म्हणून आता नमस्कार करू का? आता हात एक हिरवो होतलो. मी करते. चला एक हात द्या, एक हात देऊ. नमस्कार. नमस्कार. मी स्नेहा आणि मी सरोज. परब किचन मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आज बघा एकच गोड गोड स्वागत नाही, कडू कडू स्वागत. सगळंच खाऊया माणसां. गोड, कडू, आंबट, तिखट सगळ्याची सवय माणसा होई. शरीरात हे सगळ्या पदार्थाची सवय असा होई. बरोबर का नाही? बरोबर. चला करूया आता सुरुवात. तशी वहिनीन करूनच ठेवले, पण त्याच्या अगोदरची प्रोसेस ती कशी कापली, कशी मध्ये का बारीक त्याचे चकते केले. आणि मी नाही कापल्या आज, ह्याना कापल्या ना की त्या मोठ्या आकाबाईची सवय ह्याका जास्त झाली. माका नाही, माझ्यावर रागवता ती. त्यांचा पोट चिरला म्हणा. बघा दाखवा पोट खायचा चिरला. एवढं चिरो गेलो. 1 2 3 असे चांगले झिकझॅक असे लाईन काढून ठेवल्यानंतर म्हणून आजची भाजी मी आज चिरलाय. फुडसून आणि मागसून हे कारल्याचे हे जे भाग आहेत ते टाकून देऊ आहे. आणि मध्ये अशी चीर मारू आहे. आता हे मधले जे बिया आहेत ना ते आपण असे चमच्याच्या साह्यान काढू आहे असे, कारण हे बी खूप कडू लागतं ना म्हणून. उलट्या चमच्यान बी पटकन येतात. पेरूच्या आधी धुवून घेतलं होतं ना? होय होय. कारली धुतली, आणलंय तेव्हाच धुतलेलं आहे. आता चिरूक बसले. हे बघा. आता याचे बारीक बारीक आपण जितके पातळ होय ना तितके, एवढे पातळ आहे बघा. चपटे असे करू आहे. याची भाजी मस्त लागता. एवढे पातळ म्हणून विळीर कापू आहे. सुरीर कसं एवढं बारीक पातळ असे कापूक जमत नाही माका, तर तुमका जमत असेल तर सुरी वापरा. हे बघा असे पातळ भाग करू आहे आणि ते इथेच ठेवू आहे. अशी बाकीची सगळी भाजी आता मी चिरून घेते. काय काय लोक कारल्याचे वरचे काटे पण काढतात ना? काढतात, पण नको, त्याच्यात सत्व असतं ना. आपण धुवून घेतलं ना, कारण त्या काट्यांमध्ये धूळ असतात. कारला स्वच्छ धुवायचा. मग हे काटे काढूची गरज नाही. खरं म्हणजे कारला खाऊची मजाच ती ना, पूर्ण पोटात कडू गेला पाहिजे ना. वहिनी मुलांचा अभ्यास तर चालू आहे. कंटाळा येलो हातात मोबाईल देऊन देऊन. अभ्यासात जरा बाजूक झाला की पोरा दुसराच काहीतरी चालू करायचे. त्याच्यावर मी वैदिक पर्याय काय सांगलाय. आमच्या दोघांची भांडणं सुद्धा झालेली त्याच्यामध्ये. मग ह्याना माका सांगितलंय की अशी भांडणं करत राहा नको, फोन हातात घ्यावा, प्ले स्टोअर मध्ये जावा. आणि तिथे काय माहितीये, आजकाल मुलांना ना क्लाससाठी नवनवीन गोष्टीसाठी बाहेर पाठवू शकत नाही. म्हणून वहिनी काय सांगलाय, एक सोपं पर्याय असा, प्ले स्टोअर मध्ये जाया, येलो क्लास म्हणून एक ऍप असा, तो डाउनलोड करा. ह्यो ऍप ना भारतातील सगळ्यात मोठा ऑनलाईन इंटरॅक्टिव्ह हॉबी क्लास असा. तो ऍप एकदम फ्री आहे, काही इन्व्हेस्टमेंटची गरज नाही. त्याच्यामध्ये 3 ते 16 वर्षाची मुला चांगली ऑनलाईन क्लास घेऊ शकतात. त्याच्यामध्ये हाय सिंगिंग आहे, क्राफ्ट आहे, ड्रॉइंग आहे, डान्सिंग आहे, आणखीन आवडीचे क्लासेस आहेत. ऑनलाईन क्लासेस. 20 लाख पालक त्याला जॉईंट असत आणि दर महिन्यात 10 लाख मुलं ती ऑनलाईन क्लास शिकत असत. होय. त्याच्यामध्ये ती दर महिन्यात काय आपल्या आवडीच्या गोष्टी शिकतात. आणि ह्याच्यामध्ये मोठमोठे सेलिब्रिटी सुद्धा असतात, जसे शान असत, विद्या माळदवे पण असतात. आणि ह्याच्यामध्ये खासियत काय माहितीये, एकदम फ्री ऑफ कॉस्ट. फ्री आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे माहितीये, वहिनी काय म्हणतात की मुलं ऑनलाईन अभ्यास करतात की काय करतात ह्याच्यावर माझं लक्षच नसतं. त्याच्यामुळे त्यांनी दिलेलं असा डॅशबोर्ड. ह्या डॅशबोर्ड मध्ये तुम्ही क्लिक केलात की तुम्हाला कळताला तुमच्या मुलांनी आज काय केलंय. मस्त. पण ह्या बरा ऍप मध्ये कॉन्टेस्ट असतात. फेब्रुवारी महिन्यात
एक कॉन्टेस्ट चालू असा त्याच्यामध्ये ना तुमका ऍपलचो i13 मोबाईल गावतलो माहिती आहे? काय सांगतो का? मग काय फक्त तुमका काय करूचा खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये येलो क्लास ऍपची लिंक देतो त्याच्यावर क्लिक करा येलो क्लास ऍप डाउनलोड करा आणि तुमच्या मुलांका त्या क्लासमध्ये जॉईन करून घ्या ऑटोमॅटिक तुमची मुलं त्या कॉन्टेस्ट साठी एलिजिबल होतात आणि तुमका सुद्धा तो ऍपलचो i13 मोबाईल मिळू शकता त्याच्यासाठी आताच जावा आणि येलो क्लास ऍप तुम्ही डाउनलोड करा. आता आपले असे बारीक बारीक चकते कापून झाले ना कारल्याचे आता काय करायचं आता एका मीठ घालायचा मीठ ना मीठ घालून तुम्ही बराच वेळ असतात तर ठेवलाच तरी चालात पण मी आता लगेच मळून घेते. अगदीच तुमका वेळ असतात ना भाजी करूक तशी चिरल्यावर असा मीठला चोळायचा आणि ताट असा उभ्या करून ठेवायचा आणि नंतर मग जर असं मळलास तरी चालता. झटपट डाकूची आहे ना मग आपण अशी मळून घ्यायची. पाणी सुट्टाला बघा. हो पाणी सुट्टा तर किती काय केलं तरी कडूपणा निघतो पण तो कडूपणा चांगलो लागता. पहिल्यांदा जो भाजी खाता ना त्याका आवडतच नाही पण नंतर खाली ना की टेस्ट लागता. आता मी लगीन करून घरात येईल ना आमच्या घरात सासरे मी आणि सासू आम्ही तिघाच जण भाजी खायचो. आमचे हे तिघही जण होते 2 दीर आणि हे अजिबात भाजी खायचे नाही. मग मी अशी भाजी करूक लागले हळूहळू थोडी थोडी सरकवायची पानात मग खातो. हे बघा मळून मळून किती पाणी सुटला बघा. या पाणी फेकून देऊ सारख्या नसतं नाही हो. हा पण मीठ कमी घातलं ना तर पिऊसारखं. पितात. थोडं ह्याच्यात साधा पाणी मिक्स करून पिऊया हा नाहीतर बीपी वाढत. मीठ Diabetes असतं ना कमी नुसती होय. मळली तरी चालतं जे का पिवचाच आहे ना तर नुसतीच मळतात. बरोबर कोणती पण भाजी असताना हा. वेगवेगळ्या पद्धतीने करू होई हा. वाढू होई पाण्यात आणि आता आवशीकडे लाड असतात ना माका ही नको मग आऊस वाढत नाही चल बाय माझो बाळगो खायत नाही. बाळगो म्हणजे शांतारा. हा बाळगो बोलतात ना प्रेमान मोठ्या झिलाक. हा आणि चेडू असत तर माझा बायो खात नाही आता माझा बायो पण नाही खात. हा तरी पण वहिनी हळूहळू ताटात सरकायची हा. कधीतरी गपचूप लोणच्या सारखी. हा पण अशी केली ना तर आवर्जून खातात हा. आता वायच याच्यावर पाणी शिवरायचं जास्त नाही वायच. कारण याच्यात मीठ जास्त असतं ना. हा आणि ताट असा आडव्या ठेवायचा आणि हातावर अशी घ्यायची आणि पिळून टाकायची. ह्या सत्व जात तर तुम्ही पिऊ शकता. ह्याच कारल्याचा ज्यूस तुम्ही पिया. आता हे असं घट्ट पिळून घ्यायचो आणि ही सुटसुटीत करून दुसऱ्या भांड्यात अशी ठेवायची. 1/2 किलो कारली होती. त्याची बघा झाली किती आळण 200 ग्राम. चिरून मळान सगळी किती झाली ती बघा. सध्या कारल्यांका भाव असा. हो कारली महाग असतात. पाणी बघा ह्या ज्यूस तर आज मी पिऊनच राहतो. हा वायच पाणी घाल आणि पिऊन टाक. हो बघा ह्यो जो ज्यूस आहे ना तो असा गाळणीमध्ये गाळू होयो आणि खाली ग्लास पेलो काय व्हाय आता ठेवूया आणि ह्यो ज्यूस आता आपण पिऊ होयो. ह्यो बघा ह्या ज्यूस मध्ये मी थोडा पाणी मिक्स केलंय अर्धो ठेवलंय माझ्या नवऱ्यासाठी. आता तुमका पिऊन दाखवतोय हेल्दी असो ज्यूस. हा रोज बाबा सकाळचं. पितात म्हणून हा. लेक आता म्हणता मी पण सुरुवात करतोय. मग डायबिटीस आतापासूनच प्रिकॉशन इज बेटर दॅन क्युअर म्हणतात ना म्हणा. आता मी पिते बघा. जास्त कडू नाही लागा कारण त्याच्यात मी थोडा पाणी मिक्स केले. करेले का ज्यूस पिया ज्यूस पीके दिखाया है. हेल्दी आप भी वेल्दी. करो. देखो करेले की ज्यूस. आता त्याचे फायदे आहेत ना ते तुमका चांगले माहिती आहेत ते खाली आमका कमेंट मध्ये सांगा. हो चला आता पुढच्या रेसिपीक सुरुवात करूया. चला आता आपलं भिड्याचं तवो ठेवलेलं असा खालून पेटवूया. आज बाय वजनान गॅस पेटली सवय झाली वाटतं गॅसाक. हा तापलो. आता हे चकते तेल नाही घातलंय असेच भाजायचे. आणि जर तुमका डायबिटीस वाल्यांका करायचं तर तेलाचा वापर कमीच. चारी बाजून असा चमचा फिरवून फिरवून त्याला व्यवस्थित भाजून घेऊ. 5 मिनिटं झाली ना. हो 5 मिनिटं आपली कारली आता चांगली भाजून झाली आहेत. तेल नाही घातला ना. तेल नाही घातलं तिची ते काटे आहेत ना ते बघा खाली कसे करपले पडले. आणि करपले म्हणजे पण तुम्ही बघा. काढू नको ते आपोआप निकाळले. होय होय. आता झाली आहेत आपली. आता मी ताटात काढून घेते. आता गॅस बारीक केलंय तशी बारीक गॅसवरच भाजलेलं आहे. आता ही सगळी काढून घेते. मस्त वास येतो हा कारल्याचो भाजलेल्याचो. आता गरम भिड्याच्या तव्यावर घालूया तेल. जास्तच घालूया ना. कितीतरी 1 डाऊल. हा एक आपलं भाजीचा आता जो चमचो घेतलाय ना तेवढा भरून. जो आता मी स्टीलचा चमचो घेतलाय. हे बघा एवढं चमचो तेल घेतलंय बहिणी. आता तेल धुमाक लागला लवकर फोडणी दिया.
तर हे 2 मिरची घेतलंय मधून चिरून, हिरवी मिरची. लांब राहावं तडतडतात की. त्याच्यावर तडतड नको म्हणून लगेच कांदा घालायचो, हा. ते काय लपवायचा. आणि लगेच हात चलाकी करून बारीकच घ्यायचा, तरी पण तेल बरोबर तापलेला आणि तवल लय गरम होता ना आता. या भाजीत जर तुम्ही 1/2 किलो कारले घेतलात तर 1/2 किलो कांदे घ्यायचे. एक कांद्याच्या ह्यानी पण आपली भाजी थोडी कडी कमी होता. तर या तव्यात झालो आता गुलाबी झालो. आता जी कारली भाजलो ती घालून घेऊया. आता याच्यात मिरची टाकली आहे. तुमका नुसती मिरचीची हवी आहे तर त्याच्यावर मग आपला मीठ टाका, खोबरा टाका, झाली भाजी. आता जरा मी मसाले घालतले. आमका जरा मिरची असते तरी मसालो होयो, भाजीचो कलर जरा बरो दिसाक होयो ना. तशी याच्यात हळद टाकायची, मिरची टाकलास तर, आणि वरतून खोबरा पेरायचा. ती भाजी झाली. आता आमका जरा लालसर होईये तिखट अशी, म्हणून घालून घेतलो लाल मसालो घालून घेतलोय. माका लागलो फोडणीचं ठसको. अशीच फोडणी लागत होईल तर ती फोडणी घशा माझ्या घशाला लागली. आता बघा मालवणी लोक ह्याच्यात टाकतात की नाही माहिती नाही, पण माझी आई टाकायची म्हणून माका सुद्धा ती सवय लागली आणि तशीच माका चव सुद्धा लागता. म्हणून ह्यो गुळाचा खडो आहे ना तो मी आवर्जून कारल्याच्या भाजीत टाकते. तुम्ही सुद्धा एकदा टाकून बघा, तुमका सुद्धा आवडतली. त्याच्यामुळे काय होतं, ही कडू आणि गोड दोन्ही चव एकत्र येतात आणि जी भारी चव लागता ना, मिक्स अँड मॅच. तशी आमच्या परब किचनवर भरली कारली होत, त्याच्यात सुद्धा मी गुळाचा वापर केलाय. आमच्या घरात जास्त गुळ आवडता आणि गुळाचे फायदे सुद्धा आहेत. हे बघा, यो एवढं गुळाचं खडू, लिंबा एवढं. आता तो तसं किसान घातला, चेचन घातलास तरी चालत, पण तो गरम ह्याच्यात होतलो, वितळतलो. भारी दिसता का नाही भाजी? भाजी मस्तच दिसता. आता खोबरा घातला तर आणखी छान दिसत. आता मग अशी मळते वेळ मीठ टाकलं, तशी कारली झाली आहे जराशी. मग आता हातचा राखून मीठ चवीपुरता असा पसरवून टाकला म्हणून तुमका वाय जास्त वाटत, पण जास्त नाही. हा मीठ टाकल्यावर असा ढवळून घेऊया. बघा अजून गुळाचा खडो वितळतो. आता इली खोबऱ्याची बारी. खोबरा तर व्हायच नाही हो. आता ह्या भाजीत आपल्या पट्ट्यात तर काय घालत नाही शेंगदाण्याचा कूट. भाजी दिसता तर बरी, पण वाय सुकी सुकी वाटतं. तर काय करूया आता त्याच्यावर काय करायचं, एकदम सुकी खळखळीत जर तुमका आवडत असा तर गॅस घालवा आणि घेवा खाऊ. नाहीतर तुमका जर अशी सुकी नाही हवी, आता असं हातावर असा पाणी घ्यायचा आणि असा शिंपडायचा. वाय म्हणजे 2-3 चमचे हपकारो द्यायचो पाण्याचं, ढवळायचा आणि झाकण मारून ठेवायचं. बघा लगेच ती ही दिसाक लागली, जरा ओलसर दिसाक लागली. थांबा दाखवते तुमका. हा ही बघा अशी ओलसर दिसाक लागली, मग अशी एकदम सुकी सुकी होती. आता 2 चमचे पाणी मी हपकारो मारलाय आणि आता या ठेवते झाकण. आता ही आपण पाण्याचा हपकारो मारलो म्हणून झाकण ठेवलं. वा मस्त भाजी झाली. गुळ पण बघा अजून थोडासा वितळाचा नाही खया गेलो खडो गो वितळलो. आता मी गॅस घालवते आणि ढवळूचा सोडत नाही, कारण तवो गरम आहे. आता भाजी खराबतली. मस्त दिसते पण ना भाजी, झटपट. 1/2 किलोची होऊन 100-200 ग्राम झाली ना. कांदे बिंदे 1/2 किलो कांदे, खोबरा अर्धा वाटी वळा, त्याच्यामुळे जरा वाढली. चमचमीत. ज्यांका नाही आवडणार ना त्यांका सुद्धा अशी करून घाला. बघूनच खाऊची इच्छा होईल. होय खरंच. त्यांना कळत सुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे, जोपर्यंत तोंडात जाऊन थोडीशी कडू चव येणार नाही. सांगासारखी नाही, गपचूप खाऊ घालू हवी अशी कारल्याची भाजी. मग दुसऱ्यांना मागतले आवर्जून, अरे मम्मी आज कारल्याची भाजी कर ना ग. हा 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 हा, आज तो दिल खुश हो गया. माय फेवरेट भाजी. आता हे भिड्याचा तवा आहे ना, तो आता आमचं वापरून झालो. ह्याच्यात काल आम्ही केलेली भेंडीची भाजी, आज केली कारल्याची भाजी. आता कारल्याची भाजी केली, ह्यो तवो कडो झालो. आता ह्यो तवो घासूचोच लागतलो म्हणून याच्या काय घ्यायचो, स्पंज घ्यायचो, तो मारायचो, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचो आणि त्याच्यानंतर परत एका तेल चोळून ठेवायचा.
असंच ठेवायचो नाही. तेल चोळून ठेवायचं नाही तर त्याला लागतं आतल्या बाजूक तरी तुम्ही तेल चोळा आणि ठेवून द्यावा झाकण लावून. पण स्पंजच्या त्या स्टीलच्या कात्यात रगडू नका. स्पंज कात्यात हलक्या हलक्या हाताने हे करायचो. हळूहळू तो असं वापरण्यात इलो की चांगलो तुळतुळीत होतलो. तो तुमका दाखयतलो ज्या दिवशी हो तो तुळतुळीत होईल तेव्हा. तेव्हा सुद्धा दाखयतलो. आमच्या बरोबर तुम्ही पण शिकतल्यात आणि तुमच्या बरोबर आम्ही सुद्धा शिकतलो. अशी ही कमी कडू कारल्याची भाजी तुम्ही ह्या एक नक्की करून बघा आणि कमेंट मध्ये तुमच्याकडे काय पद्धत असतात ती पण आमका सांगा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.